पुणे येथील मुळशी या तालुक्या गावात असलेले अंधरबन या जंगल ट्रॅकला. तर या ट्रेकमध्ये तुम्हाला खूप मजा येणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की स्टार्ट टू एंड हा बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर बघत राहा प्रसाद मुंबईकर. मित्रांनो, आम्ही आज ज्या ट्रेकला आलो आहे त्या ट्रेकचं नाव आहे अंधारबन. अंधारबनाची ओळख करून द्यायची तर दिवसाढवळ्यातसुद्धा जंगलात वनांमुळे पुन्हा अंधार झालेला असतो. पावसामुळे हिरवगार झाडे धबधबे साथीला इथे असतातच, तसेच वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपल्याला इथे बघायला मिळतात. वाट चांगली असल्यामुळे चुकण्याची शक्यता कमी आहे, पण वाढत्या पर्यटकामुळे बरेच रस्ते तयार झाले आहेत. आम्हाला असाही अनुभव आला, एक ग्रुप चुकीच्या वाटेने प्रवास करत होता. म्हणून अशा जंगलात हरवण्यापेक्षा वेळीच गाईड केलेलं केव्हाही चांगले. अंधारबन जंगल ट्रेकला जाण्यासाठी पुण्यातील पिंपरी गावातून मीरा मार्ग ही अंधारबन जंगलसाठी एक वाट आहे. म्हणजे माझा मोबाईल नाही घेणार, त्यांचा मोबाईलमध्ये फोटो स्टार्ट. जय शिवराय. मी कल्पेश गावाडी. मान्सूनमध्ये हा आपला पहिला ट्रेक आहे. आपण आलो आहोत इथे अंधारबन इथे. आणि आता हे नवीन माणसं जॉईन झालेली आहे. हे आपली इंट्रोड्यूस देते एक एक करून. नमस्कार, मी सनी मोरे. माझा हा 33वा ट्रेक आहे. फर्स्ट टाइम कमलेश नाईक 6वा आहे. श्रवण संजय काळे हा माझा 3रा ट्रेक आहे. जान्हवी जोईशर फर्स्ट ट्रेक. 30वा ट्रेक आहे. गणेश सातपुते माझा 21वा ट्रेक. हाय, मी केतकी गवस, माझा 15वा ट्रेक. आठवतोय. एक मिनिट रोहन यादव, विशाल जाधव हा माझा 34वा ट्रेक. नूतन अमित विभूते हा माझा 37 ट्रेक. मी संतोष राजाराम जाधव, मुंबईवरून आलो. माझा 93 ट्रेक आहे. सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आपला हा ट्रेक अंधारबन म्हणून आपण जाणार आहे. पुढे वॉटरफॉल्स आहे, जंगल आहे. सर्वांनी त्याची काळजी घ्यायची आहे. आरामशीर जाऊन आरामशीर आपल्याला सक्सेस करायचं आहे. यापुढे भरपूर आपल्याला ट्रेक करायचे. ठीक आहे. जय शिवराय. Hey, I'm on vacation every single day cause I love my occupation. Hey. मी चैतनला जा जेवणा खावण्याची तुमची सोय करा. इकडे होईल पुढे आमची. अच्छा. परत रिटर्न येतो आणि अंधारबन ट्रेक करून हॉटेलची पावती ती होती असतेच. ओके. वॉटरफॉल मोठा आहे ना, त्याच्या पुढे जाऊ नका, पाऊस जास्त आहे. अजून काय सूचना आहे का इकडे जाताना? काही असं म्हणजे धबधबे सगळं भरपूर आहेत सगळं. ओके. फक्त जास्त पाणी असेल तिथं जपून जाणं येणे. म्हणून आपला गावातला गाईड नेला ना, सांगतो व्यवस्थित कुठं चुकर वाकेल ते. अच्छा, चुकण्याची खूप शक्यता आहे का इथे? इथून आहे, इथून 8 किलोमीटर आहे. चुकण्याची शक्यता आहे ते खूप? चुकू शकतो का जाताना? चुकू शकतो, रस्ते लय आहेत ना. अच्छा. म्हणून म्हणतो आपला गावातला गाडी घेतला ना, तक नाही. गावातला गाडी असला ना, अंधारबन त्या वॉटरफॉल पर्यंत 1000 रुपये देतो. अच्छा. ते 1000 रुपये गेलेलं परवडतात, बरं चुकलेलं परवडत नाही. अच्छा. कुठं पाय सिटकल काय ते आपला गाईड सांगतो बरोबर गावातला. ओके, चालेल. थँक्यू काका, तुम्ही चांगली आम्हाला माहिती दिल्याबद्दल. तुमचं नाव काका? बाबू जानकर. ओके. तर बाबू जानकर यांना तुम्ही भेटू शकता इकडे. जाताना स्टार्टिंगलाच आपल्याला हे भेटतात. हे तुम्हाला गाईड करतील खूप चांगला. तुम्हाला इकडे रस्ता तुम्हाला तिथपर्यंत पोचवतील बरोबर. तर भेटा यांना. थँक्यू. Hey, I'm on vacation every single day cause I love my occupation. Hey, I'm on vacation. If you don't like your life, then you should go and change it. Hey, I'm on vacation every single day cause I love my occupation. Hey, I'm on vacation every single day, every single day. Every single day, every single day.
Everybody sour like a lemon tree. I'm just smiling down upon my enemies. Do the shit and love it on a daily. You say you hate your job, but you'll never leave, never leave. But that ain't gonna be me, that ain't gonna be me. My brother called me up, said he saw me on TV. I said it wasn't easy, but right now I'm living breezy. Build this engine from the ground up, now my hands, they ain't so greasy, feel me? Hey, I'm on vacation every single day, cause I love my occupation. Hey, I'm on vacation every single day, every single day. Every single day, every single day. Every single day, every single day. Illuminate my future bright, so thankful for everything. Rejuvenating my inner light as I work hard for all I need. Open arms, embracing life and all of which you gave to me. Hard work, it pays off, I'm happy now, it's paying me. Close my eyes sometimes and feel as if I float away. I love the life I live and enjoy the ride along the way. I'll make a living out of living, yeah, that's what I say. I got one life to live and I wouldn't live in no other way. Hey, I'm on vacation every single day, cause I love my occupation. Hey, I'm on vacation every single day, every single day. Every single day, every single day. Every single day, every single day. Yeah, Van Gogh, my earlobe, I can't hear, I'm here though. I may be a weirdo, but this is my year, yo. My life may be crazy, my lack of the lazy has let me do shit that I love on the daily. Daily, daily, get to do the shit I love upon a daily. Daily, daily, everybody go and live your daydreams. Hey, I'm on vacation every single day, cause I love my occupation. Hey, I'm on vacation. If you don't like your life, then you should go and change it. Hey, I'm on vacation every single day, cause I love my occupation.